तालाशी खेळत जाणारं हे अतिशय सुंदर असं गाणं तितक्याच ताकदीने सादर केलं आर्याने आपल्यासाठी. आणि आता आपण ऐकणार आहोत एक सुंदर असं नाट्यपद जितेंद्र अभिषेकी यांनी संगीतबद्ध केलेलं. अभिषेकी बुवा म्हणजे उत्तम शिकवू शकणारा गुरु आणि उत्तम संगीत दिग्दर्शक आणि त्याच वेळी स्वतः उत्तम सादरीकरण करू शकणारा कलावंत अशा तिहेरी भूमिका सारख्याच ताकदीने पार पाडू शकणाऱ्या काही मोजक्या व्यक्तींपैकी एक. त्यांची प्रयोगशीलता आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे. अशा अनेक अंगांनी साहित्याला आणि कलेला भिडणाऱ्या या व्यक्तिमत्वाने संगीत दिलेलं पुढचं गाणं आता आपल्यासमोर सादर करतोय प्रथमेश. आपल्या सर्वांना आवडणारं काटा रुते कोणाला.
चिरदाह वेदनेचा चिरदाह वेदनेचा चिरदाह वेदनेचा माझा शाप हाच आहे कृते कुणाला कृते कुणाला हृदय